उष्ट पाष्ट बास म्हणतो एक एक श्वास घास इज्जतीचा आपल्या हातात पाहिजे. होऊ दे तरास लांब किती बी प्रवास जिंदगीत माणसाच्या रुबाब पाहिजे. रडत पडत अडत जाऊ तरी बी घेऊनच राहू दाखवून खाऊ यांना आता तर पाहिजे रुबाब. हा रुबाब, हा रुबाब, हा रुबाब. उष्ट बास म्हणतो एक एक श्वास घास इज्जतीचा आपल्या हातात पाहिजे. होऊ दे तरास लांब किती बी प्रवास जिंदगीत माणसाच्या रुबाब पाहिजे.